हरी ओम, मी प्रणोती वीरा पाटील, कोल्हापूर उपासना केंद्र. मी 2017 पासून बापूंकडे येते. आपल्याला खूप अनुभव आले आहेत बापूंच्या, ॲक्च्युली डेली अनुभव येत असतात, पण आपण सगळे अनुभव नाही शेअर करू शकत. मी आत्ता आपल्याला पॅन्डेमिकमधला मला आलेला अनुभव शेअर करणार आहे. 20 मे 2021 मला कोरोनाचे सिम्टम्स दिसायला चालू झाले आणि 22 तारखेला कोरोनाची टेस्ट केली तर ती पॉझिटिव्ह आली, आणि HRCTची पण टेस्ट केली ती, त्याचा स्कोअर 11 आला. ॲक्च्युली 11 स्कोअर म्हटल्यावरती खूप त्रास होतो आहे असं डॉक्टरांचं म्हणणं, की खोकला सर्दी वगैरे काहीच नव्हतं मला, फक्त ताप आणि बॉडी पेन होत होतं. पण बापूकृपेने मला तसा काही त्रास झाला नव्हता. आणि त्यावेळेस ॲक्च्युली हॉस्पिटलायझेशन मोस्टली करत होते, म्हणजे क्वारंटाईन सेंटर्समध्ये जाऊनच ॲक्च्युली कोरोनाची ट्रीटमेंट घ्यायला अलाउड होतं. पण बापूकृपेने म्युन्सिपॅलिटीच्या लोकांनी येऊन आमची घरची व्यवस्था पाहिली आणि माझी कंडिशन देखील पाहिली, तर त्यांना काही एवढं सिरियस नाही वाटलं, त्यामुळे मला होम आयसोलेशन मिळालं. आणि त्यावेळेस ते ॲक्च्युली चालू नव्हतं, तरी पण मला ते मिळालं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यानंतर 1 जूनला माझ्या बाबांची कोविडची टेस्ट पॉझिटिव्ह आली, आणि त्याच वेळेला HRCTचा स्कोअर त्यांचा फक्त 1 होता. पण त्यांना फीवर इतका होता की 102 डिग्री फॅरनहाईटपर्यंत जाऊ लागला एक पुढचे 4-5 दिवस, आणि त्यातच त्यांची ऑक्सिजन लेवल पण कमी व्हायला लागली, 90 पर्यंत यायला लागली. मग त्यामुळे आम्ही त्यांना हॉस्पिटलाइज केलं. हॉस्पिटलाइज करून पण त्यांची तब्येतीत काही, म्हणजे प्रकृतीत सुधारणाच होत नव्हती, परत ऑक्सिजन लेवल कमीच यायला लागलेली आणि फारशी काही सुधारणा होत नव्हती. त्यामुळे डॉक्टर बोलले की आपण आता ह्यांना शिफ्ट करूया, आणि त्यांच्याकडं 8 लिटरच्या वरती ऑक्सिजन लावायची सोय नव्हती, आणि त्यामुळं त्यांनी अचानकच सांगितलं की आपल्याला शिफ्ट करायला लागेल. आणि बाबा पण खूप घाबरले, आम्ही देखील घाबरलो. आणि त्याच दिवशी, म्हणजे अक्षरशः बापूच आल्यासारखं झालं, की माझे मामा सांगलीला असतात, ते अचानकच आले, म्हणजे ॲक्च्युली भेटायला म्हणूनच आले होते, आणि त्यातच सगळा हा इन्सिडन्स घडून गेला. आणि डॉक्टरने शिफ्ट करायला सांगितलं, मग त्यावेळेला बेड्स पण अवेलेबल नव्हते, हॉस्पिटल सगळे फुल होते. खूप चौकशी केली पण हॉस्पिटल काही भेटत नव्हतं. मग माझ्या जिजाजी एका हॉस्पिटलमध्ये आहेत, तिकडे उजळ्यावाडीला त्यांना बाबांना शिफ्ट केलं. आणि त्याच दिवशी मी परमपूज्य सुचितदादांना फोन केला, सगळं सांगितलं की पेशंटची कंडिशन वगैरे काय, आणि 4 दिवसात बरोबर त्यांचा स्कोर HRCTचा 25 आला हे देखील सांगितलं. तर दादांनी श्री दत्तात्रय तारक आराधना करून घ्यायला सांगितली आणि त्यासोबत उपासना पण दिल्या. मग त्याच दिवशी श्रद्धावान मित्रांच्या सहाय्याने मी श्री दत्तात्रय तारक आराधनेला बुकिंग केलं, आणि अगदी दुसऱ्या दिवशी सकाळीच, म्हणजे शिफ्टिंगच्या दिवशीच सकाळी, आमचं पेशंट शिफ्ट व्हायच्या अगोदरच ती तारक आराधना दादांनी करून पण घेतली. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की ही तारक आराधना पटकन होत नाही, किती वेटिंग आहे त्याच्यासाठी असतं आहे, आणि सहजासहजी होत नाही. तर ती 3 तारक आराधना दादांनी करून घेतल्या, खूप छान व्यवस्थित शिफ्टिंग झालं. आणि तिकडं शिफ्ट केल्यावरती बाबांना 15 लिटर ऑक्सिजनवर ठेवलं, एक साधारण 5-6 दिवस असं ठेवलं, आणि रेमडेसिवीर इंजेक्शन पण द्यायला सुरू केलं. आणि जनरली कसं असतं की रेमडेसिवीर इंजेक्शन देत असताना पेशंटची ब्लड ग्लुकोज लेवल कमी होते आणि वाढते. मग ते ब्लड ग्लुकोज लेवल म्हणजे शुगर. मग प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळी शुगर टेस्ट केली जायची, पण कधीच बाबांची शुगर अगदी थोडी देखील वाढली नाही, अगदी नॉर्मल रेंजलाच रोज असायची. मग डॉक्टर पण आश्चर्य करत होते की पेशंट तर ICU आहे, इतकं सारा म्हणजे आहे, क्रिटिकल कंडिशन आहे, ना ब्लड प्रेशर फ्लक्च्युएट होतं आहे, ना शुगर फ्लक्च्युएट होतं आहे, सगळं एकदम नॉर्मल आहे. पेशंटचा रिस्पॉन्स पण चांगला येऊ लागला बोलले डॉक्टर. आणि हे डॉक्टरांसाठीच जरा शॉकिंग होतं. आणि एकतर 1 ते 25 स्कोर होणं म्हणजे हे खूप क्रिटिकल होतं. तो 4th स्टेजपर्यंत निमोनिया त्यांचा गेला, पण बापूकृपेने ते सुखरूपपणे घरी आले, सगळे व्यवस्थित झाले, पूर्ण बरे झाले. आणि ह्या सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे की माझी आई माझ्यासोबत होती, पूर्ण कॉन्टॅक्टमध्ये होती, बाबांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, माझे मावशी काका पण पूर्ण संपर्कात आले होते,
तर तरी त्यांना आम्ही 24 तास एकत्रच असायचो. आम्हाला अंदाज पण नव्हता की आम्हाला कोविड होईल किंवा होणार आहे, झाला आहे. सिम्पटम्स पण वाटले नाहीत की असं काहीतरी आपल्याला एवढं सिरियस होईल नाहीतरी काय, पण त्या तिघांनाही साधं खोकला सर्दी पण झाला नाही, काहीच नव्हता त्रास. हे फक्त आणि फक्त बापूच करू शकतात, कारण एवढं 24 तास पेशंटच्या आपण संपर्कात येतो आहे. माझ्या आईनं आमच्या आम्ही दोघं पण होम आयसोलेशनमध्येच होतो थोडे दिवस. आमची पूर्ण सेवा आईने केली, पण तिला थोडा पण बापूंनी त्रास होऊ दिला नाही. आणि ह्या संकट हे संकट येण्या अगोदरच माझी एक धाकटी बहीण आहे, तिला बापूंनीच बुद्धी घालून तिला मामाच्या गावी पाठवलं होतं, आणि त्यामुळे ती तरी तिची तरी म्हणजे पूर्णच बापूंनी सुटका करून घेतली होती. आणि खरंच खूप म्हणजे आपण हे बापू नसते तर अक्षरशः आम्ही दोघं पण वाचलंच नसतो, अशी कंडिशन होती. बापू आहेत म्हणून आज आम्ही दोघं पण जिवंत आहे, आणि आमचं कुटुंब पूर्णपणे सुखरूप आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञा.